नमस्कार, मी प्रभाकर देवीदास दुर्गे, जिल्हा गडचिरोली येथून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्याची दिवाळी. या अवकाळी पावसाने तोंडाशी आलेला घास त्याचा भिजला होता. या अवकाळी पावसाने तोंडाशी आलेला घास त्याचा भिजला होता. लेकरांच्या भविष्यासाठी आतून जरी तो खदखदून शिजला होता. या अवकाळी पावसाने तोंडाशी आलेला घास जरी त्याचा भिजला होता. लेकरांच्या भविष्यासाठी आतून जरी तो खदखदून शिजला होता. मनातल्या कळा जरी त्याच्या तुटल्या होत्या, पण वेदनांना रफ्फू मारत कुठलीच कसर सोडलेली नव्हती त्याने. मुलाबाळांच्या हौसेपोटी दिवाळी प्रकाशमय करण्याची, कारण त्यांच्या डोळ्यात दिवाळीचे वेध दिसले होते त्याला. नैराश्य माथरलेली ती पहाट होती. नैराश्य माथरलेली जरी ती पहाट होती, तरी कारभारीन त्याची मात्र सडा सारवण रांगोळीने घरात सजवू लागली होती. दिवे, फटाके, मिठाई, कपडे सारं काही त्याने आणलं होतं. दिवे, मिठाई, फटाके, कपडे सारं काही त्याने आणलं होतं. स्वप्नांच्या उंबरठ्यावर अश्रूंचा पूर झेलत स्वतःवर मात्र कर्जाचं डोंगर हाणलं होतं. तेव्हा कुठे पणत्यांच्या रोषणाईने उजळली होती ही दिवाळी. तेव्हा कुठे पणत्यांच्या रोषणाईने उजळली होती ही दिवाळी. दृष्टी सुखावणाऱ्या रंगात तेव्हा रंगली होती दिवाळी. तो मात्र केविलवाण्या नजरेने पोटच्या पिलांचा चिवचिवाट एकटक पाहत होता. तो मात्र केविलवाण्या नजरेने पोटच्या पिलांचा चिवचिवाट एकटक पाहत होता. उरात उठलेलं यातनांचं वादळ फटाक्याच्या धुराची आड घेऊन एकटाच वाहत होता. उजळून आसमंत हा सण जरी अंधार भेदत होता, तरी माझा शेतकरी बाप मात्र अंधारसा बनून आतल्यात कित्येकदा छेदत होता. उजळून आसमंत हा सण जरी अंधार भेदत होता, तरी माझा शेतकरी बाप अंधारसा बनून आतल्यात कित्येकदा छेदत होता. पिचलेल्या बांगडीसारखं आता त्याचंही मन हळूहळू टिचू लागलं होतं. पिचलेल्या बांगडीसारखं आता त्याचंही मन हळूहळू टिचू लागलं होतं. स्वतःच्या नजरेतून स्वतःच अस्तित्व मिटू लागलं होतं. शेवटी त्याने नियतीशी खेळून जुगार स्वतःच्याच जीवाशी पक्षपात होता केला. नेहमी हातून डाव निसटल्याचा दावा होता त्याचा, म्हणून स्वतःचा जीव त्याने होता दिला. दिवाळीला दिव्यासारखा आतून उजळला होता तो. दिवाळीला दिव्यासारखा आतून उजळला होता तो. दिवा नव्हता म्हणून आमच्यासाठी स्वतःच दिवा बनून जळला होता तो. दिवाळीला दिव्यासारखा आतून उजळला होता तो. दिवा नव्हता म्हणून आमच्यासाठी स्वतःच दिवा बनून जळला होता तो. माहीत नाही दिवाळी साजरी करण्याचा हा कसला त्याचा बेत होता. माहीत नाही दिवाळी साजरी करण्याचा हा कसला त्याचा बेत होता. आजही गतकाळातील दिवाळी आठवते मला. माझ्या डोळ्यासमोर जिवंत त्याचा प्रेत होता. माझ्या डोळ्यासमोर जिवंत त्याचा प्रेत होता. माझ्या डोळ्यासमोर जिवंत त्याचा प्रेत होता. धन्यवाद.